कसं ಗೊತ್ತು गेलाय एक तवळी 5 ಗಂಟೆಗೆ गल्ला तुगेल सीरियल एंड झालेला रिमोट हांगदी मागची न्यूज पळो का वैग ऐकल ग वैग पेडावण फुल सीरियल अंत बुड्डोन गेला इतले मटक बुड्डोन गेला म्हणरी ತಂಗೆಲ್ घरचे विषय घेऊन गनी ही दुःख करून येता सांगा ए वैग तू आता रिमोट दित की सरळ ते उचून टीव्ही पळोचे दे रिमोट हॅलो कोण पातेरुनो पुन्हा सांडवे एक पेडावणे माय एक इंग्लिश मात्र नाही एक तुळू वरे समकट्याನ ಇವೆದು ಗೊತ್ತಸ್ವಾ ಸೀರಿಯಲ್ ಎಡ್ಡೆನಾ त्या फोन केलेला कसा नर्थ जाते देव गती Oh my god. आहा एकलेन टीव्ही पळोच म्हणून कितले संतोष जाता ಬೇತೆ ಕಸನೇ ವಿಶೇಷ ಇಜ್ಜಿ आयली पेडावण आता कसा नुलेला रीती काय का ना फोन आणतास ना दीपे आवे इता इता मगेला अनेक सीरियल असा ते पळून तुमका दिता रिमोट तुम्ही पळयात जायचवा ठीक आहे रिमोट द्या हा तुमका IPL पुरा पळते सोने मातना ठीक आहे रिमोट दिता वे no घ्या मराठी तू उंची पळून घ्या हा अन्य टीव्ही आडता हाँ गॅस सारी दूध धुवून करू दवरला ठीक आहे वैरायला बंद करतावा अयो चांगल्यावर चाय कनाशन म्हणते कोण गेली पळा कशी तिचं नाक वच्चे नव्हे एक दूध बंद केलं कसं जाता हो मेसेज तो नाही ला काही अस मिगेल मोबाईल वै गा ऐकल गा मिगेल मोबाईल काही दवरला काय किचन अंतस की पळा येते हे एक पातोडे माय मिगेल मोबाईल काण किचन अंत चार्ज करूक दवरला कोणी पण किचन अंत दवरतात मोबाईल चार्ज करचा का कसं की मेसेज तो नाही ला कोणाला बा मेसेज कोणाला मेसेज अय्यो ही गेल पेडावणे बायल इट्टे गॅस वैरी दूध दवरला तप्पोचक बंद करून येयाची अय्यो आनेके दूध वैरी वचक वेळस हांव एक ಸ್ವಲ್ಪ वेळ मोबाईल अंत कॅन्डी क्रश खेळता अय्यो हांव येद्दोळरे तुक्का पळयता आशिल्लो माराया एक 2 मिनिट खेळया म्हणून सांगून कॅन्डी क्रश घेतले हांगा उकून येयलो आता ती पळयल्यार म्हाका आस सवण Oh my god. हांव हांगा तकून जुरता अयो कसं झाली दूध पुरा पोण गेल मू अयो देवा वापस गॅस पुरा क्लीन कर का मग खंय गेली हनी सांगेल एक सान काम एक दूध तापणायला बंद करा ते मला रे कसं हे पळेल ना तुम्ही हा मसाजवर केला ठीक आहे दूध बंद करा ते म्हणून पळेली तानी म्हाका गोतसा थंय दोन्ही ब्लू कलर टिक्कयलेले जाल्यार रे पळय कसं नमस्त जाला हांगा अयो मारायती त्या मसाज नाही गो त्या मेसेज हांगा आसावे तुम्ही येत हांगा गॅस क्लीन करा ते येत तुमका कोणा काही अशी जाला की आम्ही केन्नाय दूध तापोवचे दवरतना थंय असले उकून येना चिक्के तेकड्याकडे पळयल कुठले वयर येता न्हय तुमकां कोणा काही अशी जाल्यार जाल्यार कमेंट सेक्शनांत घालाची तुम्ही कोणी कोंकणी टीव्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करनी जाल्यार सबस्क्राईब नाही मराठी सबस्क्राईब हां वय थँक्यू तुम्ही कोणी कोंकणी टीव्ही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करनी जाल्यार आत्ता वचून चॅनल सबस्क्राईब करा ती तशींची तुमकां आमगेल हे व्हिडिओ इश्ट जाल्ले आसल्यार एक लाईक बटन वत्ती येती आनी तुमगेल फ्रेंड्सांक पुरा शेअर कराती हांव नेक्स्ट व्हिडिओन येता आतां ते दोळवरे बालू मामा क्लीन करता अय्यो देवा